दक्षिण भारतामध्ये अनेक सण साजरे केले जातात. त्या सणांपैकी एक सण म्हणजे ओणम. ओणमच्या दिवशी विविध प्रकारचे पदार्थ केले जातात. हाय, हॅलो अँड वेलकम टू माय किचन. मी मयुरा काशीकर घेऊन आली आहे तुमच्यासमोर अशाच काही इंटरेस्टिंग रेसिपीज ज्या टेस्टी आहेत आणि हेल्दीही. सो बिफोर जम्पिंग टू द रेसिपी, डोंट फॉरगेट टू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब ओनली टू द पिकी ईटर्स. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आजची आपली रेसिपी आहे ओणम स्पेशल एरिसरी. एरिसरी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी लाल भोपळा घेतलाय. हा 1 कप लाल भोपळा मी पाण्यामध्ये बॉईल करून घेतलाय आणि बॉईल करतानाच मी त्याच्यामध्ये घातलाय 1/4 टीस्पून हळद आणि त्याचबरोबर चवीपुरता मीठ. हे सगळं घालून मी बॉईल करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 2 टेबलस्पून कोकोनट, त्याच्यानंतर 1/4 टेबलस्पून मोहरी, कढीपत्त्याची एक स्ट्रिंग, त्याच्यानंतर 2 टेबलस्पून तेल घेतलंय, 4 लाल मिरच्या घेतल्या आहेत, 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 टेबलस्पून हळद घेतली आहे, 1/4 टेबलस्पून ब्लॅक पेपर पावडर घेतली आहे, 1 टेबलस्पून जिरं घेतलंय, 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा कप कोकोनट घेतलेलं आहे किसलेलं आणि पाणी. चला आता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सगळ्यात आधी आपण घालणार आहोत हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर जिरं, लसूण, ब्लॅक पेपर, हळद आणि खोबरं हे सगळं घालून आपण याची एक फाईन पेस्ट करून घेणार आहे. याचबरोबर आपण घालणार आहे थोडंसं पाणी आणि याची एक स्मूथ पेस्ट करून घेऊया. आपली कोकोनट पेस्ट आता परफेक्टली तयार आहे. आता मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. या कढईमध्ये मी घालणार आहे जी आपण कोकोनट पेस्ट बनवली होती ना, ती आपण यात घालणार आहोत आणि मंद आचेवरती ही जी पेस्ट आहे ती बॉईल करायला ठेवणार आहोत. त्याला व्यवस्थित शिजू द्यायचंय. साधारण एक 5 मिनिटं लागतील त्याला शिजायला. व्यवस्थितपणे ही कोकोनटची ग्रेव्ही शिजली की त्यात आपण घालणार आहोत आपलं मॅश केलेलं पंपकिन. आता हे आपलं बॉईल होतंय तोपर्यंत आपण आपलं पंपकिन जे आहे ते आपण मॅश करून घेऊया. आपली ग्रेव्ही पण आता थिक झालीये. आता ह्यात घालणार आहोत आपण हे मॅश केलेलं पंपकिन. हे व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यानंतर त्याच्यात घालणार आहोत थोडंसं पाणी आणि एक उकळी येईस्तोवर त्याला एकजीव करून घेणार आहोत. आपलं पंपकिन हे कोकोनट मध्ये व्यवस्थित मिक्स झालंय. आता हे जरा घट्टच आहे तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि याला एक मीडियम कन्सिस्टन्सी मध्ये त्याची ग्रेव्ही तयार करणार आहोत. दिस कन्सिस्टन्सी इज परफेक्टली फाईन. आता याला चांगलं एक बॉईल येईस्तोवर आपण याला शिजू द्यायचंय आणि मग गॅस बंद करायचा आहे. आपल्या ग्रेव्हीला आता एक बॉईल आलाय. आता गॅस आपण बारीक करणार आहोत आणि यात मीठ घालणार आहोत. मीठ जरा सांभाळूनच घालायचं आहे कारण की पंपकिन बॉईल करताना आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं. तर त्यात मीठ घालून याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता या एरिसरीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी एक पॅन घेतलाय. त्या पॅन मध्ये मी घालणार आहे 2 टेबलस्पून तेल. तेल चांगलं तापलं की त्यात घालणार आहे मोहरी. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचंय आणि एकदा की मोहरी तडतडायला लागली की त्यात घालणार आहोत आपण कढीपत्ता. वाव, या टेम्परिंगचा आवाज इतका छान येतोय आणि अरोमा तर एकदम याहूम येतोय. व्यवस्थित हा तडका तयार करायचा आहे. वाव, आता ह्यात घालणार आहोत आपण आपल्या लाल मिरच्या.
आपला तडका आता तयार झालाय. ह्यात आपण घालणार आहोत कोकोनट आणि यालाही व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे या तडक्यामध्ये. याला स्लाइट गोल्डन ब्राऊन कलर होईस्तोवर आपण भाजायचं आहे. आपलं खोबरं पण व्यवस्थित भाजलं गेलंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हा तडका जो आहे हे एरिसरीवर घालूया. आता या एरिसरीला परत गॅसवर ठेवूया आणि हा जो तडका जो आहे तो आपण त्याच्यात घालूया आणि मग या तडक्याला व्यवस्थित मिक्स करून कोथिंबीरने आपण मस्त सजवूया. आपली एरिसरी आता तयार झाली आहे. चला तर याची प्लेटिंग करून घेऊया आपण. तर आहे ना आपली एरिसरी इझी. तर या ओणमला ही एरिसरी करा आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली की नाही.